मित्रांनो, मी ट्रॅव्हलर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पोपटीच्या तयारीने अत्यंत घामाघूम झालेली व्यक्ती. कसं वाटलं पोपटीच्या तिथं जाळ घालताना? छान वाटलं. काय खाताना छान वाटेल. आम्ही खाणार की आता तावच मारणार आहे. बऱ्याच दिवसापासून आपलं प्लॅनिंग चाललं होतं पोपटी खायला जायचं अलिबागला. Hey pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. मी आहे अलिबाग मध्ये आणि आमचा आजचा बेत आहे पोपटी. अलिबाग मध्ये कोकणात जी पोपटी म्हणून नावाने जी प्रसिद्ध आहे तीच पोपटी आज मी तुम्हाला दाखवतोय. पोपटीचा पूर्णपणे इथं जो प्लॅन केलेला आहे आम्ही, त्या प्लॅन मध्ये एकूण एक जण सहभागी झालेला आहे दिसतोय इथं पोपटीला. सगळेजण उत्साहात पोपटीचं काम करतायत. आता खाताना प्रत्येक जण आस्वाद घेणार आहे. आतापर्यंत कधी बघितलेलं नाही, पण आता प्रत्यक्ष बघितलंय ते, जेव्हा शिजेल आणि खाण्यावर कळेल.